आज आपण करणार आहोत झणझणीत चमचमीत असा खिमा, पण हा खिमा आहे सोयाचा। सोया खिमा आपण करणार आहोत। करूया सुरुवात। सोया खिमा करण्यासाठी इथे मी 1 कप सोया ग्रॅन्युल्स घेतलेले आहेत। ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। एका बाजूला पाणी उकळण्यासाठी ठेवलेले आहे। तर आता हे पाणी आपण ह्याच्यात घालणार आहोत। सोयामध्ये आपण पाणी घालून झाकण देऊन बाजूला ठेवलेलं आहे। तोपर्यंत आपण मसाला तयार करूया। पॅन मध्ये 4 टेबलस्पून एवढं तेल घालायचे। 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र घेतलेली आहेत आणि 7-8 काळी मिरी। 4 कांदे आपण इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया। कांद्याचा रंग बदललेला आहे। आता आपण ह्यात कोथिंबीर घालून घेऊया। कोथिंबीर अशी कांद्यात घातल्याने काय होतं ना की त्याचा रंगही छान राहतो आणि चव सुद्धा छान उतरते। मिक्स करूया। मीठ घालायचे। मीठ घातल्यामुळे कांदा अगदी लगेच मऊ पडतो आणि छान खरपूस होतो। मिक्स करून घेऊया। 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा कांद्याबरोबर छान परतल्या जातील। 2 टेबलस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ती सुद्धा छान मिक्स करायची आहे। आलं आणि लसणाचा जो कच्चा वास आहे तो गेला पाहिजे। 2 टीस्पून एवढी मिरची पावडर घातलेली आहे। जेव्हा आपण तेलाच्या फोडणीत मिरची पावडर घालतो ना तेव्हा त्याचा रंग छान उतरतो। तीन बारीक कापलेले टोमॅटो आपण आता मिक्स करणार आहोत। आता कांदा आणि टोमॅटोचं हे मिश्रण जे आहे ते छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचे। कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे, तेल सुद्धा साइडनी सुटलेलं आहे। तर आता आपण एक एक करून सगळे मसाले घालूया। अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, 1 टेबलस्पून किचन किंग मसाला, 1 टीस्पून गरम मसाला। मिक्स करूया। आपला कांदा, टोमॅटो आणि सगळे मसाले छान परतून झालेले आहेत। आता त्यात आपण थोडंसं पाणी घालायचं। मिक्स करून घेऊया। सोया ग्रॅन्युअल्स आपण जे गरम पाण्यात भिजत ठेवले होते त्याला आता 15 ते 20 मिनिटं होऊन गेलेली आहेत। आता काय करायचं, हे पाणी सगळं काढून टाकायचे आणि हे जे सोया ग्रॅन्युल्स आहेत ते आपल्या मसाल्यात मिक्स करायचे। आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया। इथे अर्धा कप एवढा फ्रेश मटार घेतलेला आहे, तो घालून घेऊया। छान मिक्स करायचे। आता थोडं पाणी घालून झाकण देऊन आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं। खिमा आपल्याला छान ड्राय करून घ्यायचं आहे। एकदा पाहूया कितपत झालंय ते। आपला खिमा मस्त झालेला आहे। साइडनी हे सगळं असं तेल सुटलेलं आहे, मस्त ड्राय झालेलं आहे। एकदा मिक्स करूया। गॅस बंद करूया। आपला खिमा रेडी आहे। आता काय करायचं ना, आपल्याला ह्याच्यावर मस्त असा तडका द्यायचा आहे। आधी आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत आणि त्याच्यावर आलं आणि मिरचीचा छान तडका देणार आहोत। थोडी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया। आपला खिमा तयार आहे। पण खिमा म्हटलं की पाव हा हवाच, म्हणून आपण आता पाव भाजून घेणार आहोत।
ज्या पॅनमध्ये आपण खिमा केला होता त्यातच आपण पाव भाजायचे. अशा प्रकारे आपला झणझणीत आणि चमचमीत सोया खिमा तयार आहे. त्याच्याबरोबर गरमागरम पावसुद्धा आहेत. खूप छान झाले. तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झाले ते मला कळवायला विसरू नका. तर अशा छान छान चमचमीत झणझणीत रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.